जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकींचे रणशिंग फुंकले गेले असून माणगाव मतदारसंघामध्ये राजकीय वातावरण चांगलंच तापलं आहे। महायुतीचे उमेदवार रुपेश कानडे आणि सीताराम तेली यांच्या प्रचारासाठी कार्यकर्त्यांनी कंबर कसली असून सध्या मतदारसंघात डोर टू डोर प्रचाराचा धडाका सुरू आहे। महायुतीच्या माध्यमातून आमचे नेते सन्माननीय माजी मुख्यमंत्री, माजी केंद्रीय मंत्री आणि कोकणचे भाग्यविधाते खासदार सन्माननीय नारायणराव राणे साहेब यांनी महायुतीची घोषणा केल्याच्या नंतर त्यांच्या नेतृत्वाखाली तसेच भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आमचे नेते पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणे साहेब, आमदार ह्या भागाचे सन्माननीय निलेश राणे साहेब, या सगळ्यांच्याच माध्यमातून दोन्ही जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत साहेब, दत्ता सामंत साहेब या सगळ्यांच्याच माध्यमातून महायुतीसाठी अत्यंत पोषक असं वातावरण संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्येच आहे। सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आपण बघितलं तर एकूण आपण 150 जागा लढतोय, 50 जिल्हा परिषद आणि 100 पंचायत समिती, आणि सुरुवातीलाच यामधल्या 150 पैकी 25 जागा म्हणजे 8 जिल्हा परिषद आणि 17 पंचायत समितीच्या जागा त्या बिनविरोध निवडून आलेल्या आहेत। म्हणजे ज्या ठिकाणी विरोधकांच्या पायाखालची वाळू सुरुवातीलाच निसटलेली आहे। आणि हे जर आपण हा विजय जर बघितला तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये किंवा इतर आजूबाजूच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये अशी परिस्थिती पूर्वी कधीच नव्हती। एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या जागा निवडून येणं म्हणजे खरोखरच या संपूर्ण राज्याचं लक्ष या निवडणुकीसाठी लागलेलं आहे। आणि आमच्या तालुक्यामधल्या 9 जिल्हा परिषद आणि 18 पंचायत समितीमध्ये आम्ही जो लढतोय सर्व भागामध्ये अतिशय चांगला प्रतिसाद आहे। महायुतीसाठी अत्यंत पोषक असं वातावरण आहे आणि आम्ही ठामपणे सांगू शकतो की आमच्या 9 जिल्हा परिषद 18 पंचायत समितीच्या जागा मोठ्या फरकाने, मोठ्या मताधिक्याने निवडून येतील। या ठिकाणी काही आपल्याच पक्षातील उमेदवार म्हणजे महायुतीचे उमेदवार जे आहेत ते बंडखोरी करून अपक्ष म्हणून या ठिकाणी निवडणुकीच्या रिंगणात आहेत। नेमका काय त्याचा तोटा तुम्हाला त्या ठिकाणी बसू शकतो? नाही, तोटा काहीच नाही, कारण महायुतीच्या माध्यमातून जे बंडखोर उमेदवार होते त्यांना आवाहन आम्ही केलेलं होतं। बऱ्याचशा उमेदवारांनी माघार घेतलेल्या आहे। 3-4 उमेदवार या ठिकाणी अपक्ष म्हणून रिंगणात आहेत, पण त्याचा फटका कुठल्याही पद्धतीमध्ये महायुतीला बसणार नाही। महायुतीचे जे उमेदवार आहेत त्यांच्या पाठीशी जनता आहे, पक्ष आहे, त्यामुळे महायुतीच्या माध्यमातून जे उमेदवार रिंगणात आमचे आहेत ते 100% त्यांना त्याचा कुठल्याही प्रकारचा तोटा उद्भवणार नाही। जनतेत खऱ्या अर्थाने ज्यावेळी आम्ही पोचलो त्यानंतर जनतेचा प्रतिसाद म्हटला तर जनतेने मला पहिलं, आमच्या गावातील जनतेने ग्रामपंचायत सदस्य म्हणून मला पहिलं बसवलं, त्यानंतर सरपंच म्हणून बसवलं आणि आमच्या जीवनातील हा 3रा टप्पा आणि तो सुद्धा यशस्वी झाला पाहिजे यासाठी जनतेतून उत्स्फूर्त प्रतिसाद आहे। आमच्या 4ही गावातून अगदी आपल्या महायुतीच्या सर्व पक्षांनी आणि घटक पक्षांनी सर्व कार्यकर्ते अगदी जोमाने आम्ही काम करत आहोत। हुमरस, आकेरी, झाराप आणि तिरसे बांबार्डे सर्व कार्यकर्ते प्रामाणिकपणे मेहनत घेत आहेत। दुसरी गोष्ट, अपोजिट उमेदवार बघितले तर एक अपक्ष आणि एक उबाटा, म्हणजे ते दोन्ही एकाच गावातील असल्यामुळे आकेरी हुमरस हा माझं कसं आमचा होमटाऊन आहे, या ठिकाणी मोठं मताधिक्य झारापेक्षाही असल्यामुळे इकडे 100% लीड घेऊन माझा विजय हा होणार आणि लोक त्यासाठी झटत आहेत। या ठिकाणी पंचायत समितीचे उमेदवार म्हणून या गावाला ही संधी मिळालेली आहे। या गावाला ही संधी मिळालेली आहे, संधीचं सोनं गाव करणार आहे का? 100%, कारण आम्ही जी कामं केली गावात त्यासाठी गावातील लोकांना सुद्धा विश्वास आहे की ही व्यक्ती तालुक्याच्या ठिकाणी जाऊन जे आम्ही गावात म्हणजे गाव पातळीवर काम केलंय त्याच्याही पलीकडे अजून आपल्या कार्यक्षमता वाढण्याचे अधिकार आम्हाला जे भाजप पक्षामार्फत मिळालेत, हा म्हणजे मी व्यक्ती 100% तालुक्याच्या ठिकाणी जाऊन गावासाठी म्हणजे 4ही गावासाठी विकास कामांच्या माध्यमातून म्हणा किंवा शासकीय योजना असतील, अगदी शेतकऱ्यापासून महिलांपर्यंतच्या सर्व योजना ह्या तळागाळापर्यंत माझं नेटवर्क वापरून मी 100% लोकांपर्यंत पोचवेल हा लोकांना 100% विश्वास आहे। त्याचा फायदा किंवा फटका त्यांना जास्त महत्त्व देणं हे माझ्यासाठी महत्त्वाचं नाही वाटलं, कारण जी मला पक्षाने माझ्यावर विश्वास देऊन मला तिकीट दिलंय, माझं उद्दिष्ट एकच आहे की मी जिंकण्यासाठी उभा राहिलेलो आहे। त्यामुळे त्याचा फटका किंवा हा जर विचार केला तर तो एका स्थानिक म्हणजे झाराप गावातील ग्रामस्थ आहे, त्याचं नेटवर्क फक्त झारापुरतं मर्यादित आहे। बाकी आकेरी, हुमरस, बांबार्डा या गावात नेटवर्कच्या बाबतीत फार कमी पडतोय तो, त्यामुळे झाराप गावात स्थानिक असल्यामुळे त्याला वोटिंग होईल ही त्याची अपेक्षा होती, परंतु अपक्ष राहिल्यामुळे त्याच्याबरोबरच म्हणजे त्याने तिकीट मिळण्यासाठी जी काय शक्ती प्रदर्शन केलेले त्यातील सुद्धा अगदी 70% लोक ही बाजूला गेलेली आहेत। त्यामुळे त्याचा फटका मला मोठा बसेल अशी मला कुठेही
काहीही वाटत नाही. नक्कीच 33 माणगाव या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आज आम्ही उमेदवार म्हणून उभे आहोत. ते धनुष्यबाण या अधिकृत शिवसेना शिंदे गट या निशाणी समोर आम्ही जनतेसमोर निशाणी घेऊन जात आहोत. आणि माझ्या समेत महायुतीमध्ये या गावचे सन्माननीय श्री सीताराम तेली म्हणजे त्यांना लोक म्हणजे आपल्या आवडच्या शब्दाने म्हणजे जिजा तेली अशा शब्दाने ते सर्व लोक यांना ओळखतात असे उमेदवार आणि लोकप्रिय सरपंच म्हणून जे आज कारकीर्द करतात हे सरपंच आज माझ्या समेत या महायुतीमध्ये कमळ या निशाणीने उभे आहेत. अशा निशाणी घेऊन आम्ही जे जात आहोत ती म्हणजे एक राज्यातील आणि देशातील माहिती असलेल्या चांगल्या सरकार जे चालवत असलेल्या महायुतीचं सरकार ज्यांचे नेतृत्व आहे ते म्हणजे सन्माननीय आमचे देशाचे नरेंद्र मोदी साहेब आणि त्यानंतर आमच्या राज्याचे आपले सर्वांचे लाडके देवाभाऊ या सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये आणि आपल्या कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय आमचे दादा आणि सन्माननीय नितेश राणे साहेब आणि सन्माननीय या भागाचे आमदार निलेश राणे साहेब यांच्या आशीर्वादाने जे आम्हाला हे उमेदवारी मिळालेली आहे. ही उमेदवारी ज्यावेळी आम्ही मिळाली आणि ज्यावेळी आता लोकांच्या दारोदारी आम्ही प्रचार करत आहोत सर्वांचा प्रतिसाद जो आहे तो उदंड आणि आशीर्वाद रूपी प्रतिसाद आहे. महायुतीमधील जे उमेदवार आहेत ते कुठेतरी काहीतरी विकास आपापल्या गावामध्ये करतायत आणि विकासाला कुठेतरी चालना आपल्या गावामध्ये मिळते अशा प्रकारची भावना आहे. आणि ज्या योजना सरकारच्या मिळालेल्या आहेत त्या योजनांचाही आशीर्वाद रूपी मतांमध्ये रूपांतर होताना आम्हाला दिसतंय. निश्चितच गेली 15 वर्षे आम्ही ज्या व्यक्तीने माणगाव असो, नानेली असो, अखेरी हुमरस असो, झाराप किंवा तिरशांवाडी किंवा दशकृषीतील कोणी कुठचाही प्रसंग आला किंवा कोणत्याही कामानिमित्त जर कोणी आम्हाला संपर्क साधला तर त्या संपर्क साधल्यानंतर काही क्षणातच आम्ही त्या विषयासंदर्भात पाठपुरावा करून लोकांच्या जे काही भावना असतील, लोकांचे जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी जात होतो. आणि त्याचाच रूपांतर असं आहे की आज उदंड प्रतिसाद आम्हाला मतदानाच्या रूपाने मिळताना आम्हाला दिसतोय. विकास कामं म्हणायला गेला तर या गावामध्ये जर आपण बघायला गेली 4-5 वर्ष जरी सत्ता असो किंवा नसो आम्ही जवळपास 4 ते 5 करोडची कामं या हुमरस या गावामध्ये केली आहे. आणि जवळपासच्या आजूबाजूच्या गावांमध्ये जर बघितलं तर प्रत्येक गावामध्ये लाखोंची कामं झाली आहे. माणगावमध्येही आज विकास कामांचा धडाका सुरू आहे. गेली 10 वर्ष जो रस्ता झाराप तिटा ते माणगाव तिटा हा विरोधी जे आपले आताचे जे पराभूत वैभव नाईक आणि विनायक राऊत हे होते यांना जमला नाही. तो रस्ता झाराप तिटा ते माणगाव तिटा हा एका वेळी जवळजवळ 8 करोडचा रस्ता इथेही मंजूर झाला आहे. आणि ज्या गावामध्ये आपण आता आहोत त्या हुमरस गावामध्ये 1.5 करोडचा रस्ता मंजूर झालेला आहे. अशा प्रकारे विकास कामांची जोड आपल्या पाठीशी असल्यामुळे आमच्या बरोबर असल्यामुळे निश्चितच लोक आमच्या बरोबर आहेत. भारतीय जनता पार्टीचा विजय असो, विजय असो, महायुतीचा विजय असो.